₹1 पीक विमा योजना अखेर आता गुंडाळलेली आहे आणि राज्यामध्ये आता पूर्वीचीच पीक विमा योजना लागू होणार आहे। नव्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना हप्ते भरावे लागणार आहेत। चौफेर टीकेनंतर राज्य मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतलाय। शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरायचा आणि यामध्ये राज्य सरकार आपला आर्थिक सहभाग देऊन विमा कंपन्यांना रक्कम दिली जाईल। ही पूर्वी राज्यात असलेली पद्धत पुन्हा एकदा लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत घेतला गेलेला आहे। ₹1 पीक विम्याची गेली 2 वर्षे राज्यामध्ये सुरू असलेली ही योजना आता गुंडाळण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये 2 वर्षात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप जिल्ह्यामध्ये झालेले होते। तेव्हा हे घोटाळे कसे झाले याचे पुरावे सुद्धा वेळोवेळी समोर मांडण्यात आले होते। त्यामुळे या योजनेवर सर्व स्तरांमधून टीका केली जात होती। शेतकरी वर्गात सुद्धा नाराजी व्यक्त होत होती आणि त्यामुळे चौफेर टीकेनंतर आता ही योजनाच बंद करण्यात आलेली आहे।